बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सोम्याच्या भडव्यांवर एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरवीं गर्भेस्त जाली. नमान मरिये कृपेन भरले सम तुझ्या शुभ शास्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. आबळे सोम्याचे साखर नमान मरिये कृपेन भरले सम तुझ्या शुभ शास्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. आणि देवासो पूत मुनीस जालो. नमान मरिये कृपेन भरले सम तुझ्या शुभ शास्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवंती देवाची माई आम्हा पासोत विनंती कर. माग्या ये सोम्या भडव्यान बरी खबर दिल्ल्यावरवीं ख्रिस्त मनुष्य पण घेतले आम्ही जाल्या कष्टा आणि क्रुसावरवीं जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे आमच्या अंदाज त्यास ख्रिस्त आमच्या सोम्या मरी फात आमेन. महिमा बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक. देवा गेल्या भडव्या म्हज्या राखण्या सगळ्यांच्या दयेन म्हाका राजपाट आणि सवय आमेन. श्रेष्ठ भडव्या सा मिगेली आमच्या झुजात आमका सवाड देवसराच्या खोट्यापणाचेर आणि पासांचेर आड येवंक आमका धार दी. स्वामी देव तांका फरमावन दी म्हणून प्रार्थना मागता आणि तू ये सर्गा वयल्या फौजींच्या कुवारा आत्मे विगडून संसारा विस्ताच्या हरा खोट्या देवाचे पदवी यमकोडा लटून घाल आमेन. शासनाचो विषय दितांका ये सोम्या निरंतर आमचे कोंत आम्ही भायर काडया विश्वासान आणि गुण भावार्थान आपोस्तलाची ते सतमंता म्हणले मागणे भोव गुण भावार्थान आम्ही म्हणया सतमंतान देवा सर्वपददार बापा जो पवित्र आत्म्यावर गर्भी संभावलो मर्यादा जन्मलो कुसार जडलो तुम्ही लोकांनी त्या कानी केलो मध्ये देवलो मेल्यांतलो जीवन सडलो देव बापाच्या उजव्या बसला दिव्यांची आणि मल्ल्यांची मुनसुबी करून येतलो मानता पवित्र पवित्र सभे भक्त सोयता बक्षणे कोडीचे जीवन पण शासनाचे जीवित आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येऊ तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले सम तुझ्या शुभ स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. नमान मरिये कृपेन भरले सम तुझ्या शुभ स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. नमान मरिये कृपेन भरले सम तुझ्या शुभ स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक. एक घडी भर आम्ही आमचे ताळे मेळोन सांगाता मेळोन त्या सोम्याक आम्ही स्तुती करया आमचे माईक अनम्यूट करया. कितले जाणां तुमका माईक अनम्यूट करून जाता अनम्यूट कर सगळी सांगाता मेळोन एक तळ्यान आम्ही एक घट्ट तळ्यान त्या सोम्याक स्तुती करया. हालेलुया हालेलुया हालेलुया.
Hallelujah, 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 ria, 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 shiara la bara di bara, shira bara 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 di bara di bara di bara di bara di bara di bara. Hallelujah, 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 ria, ria, पड़ा अनम्यूट कर बसाचे जनानी bara bara di gira bara di bara shira bara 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 di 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 bara. Thank you, Jesus. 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 Hallelujah, hallelujah, hallelujah. Papa, ये सगळे जमत समर्पित जमत समर्पित बाप्पा हे सगळे जमत जमतीचं दारवट आहे या जमतीचे सगळे या मरण्याचे खोड जसूच्या आम्हाला जमतीचे या मग्न सलात येऊनचे हर एक आवाज वारे सगळे तुझ्या पुत्र जसूच्या अमोल सगळे जाऊ दे विरोध या मरण्याचे या सलादसा या सगळी जेसूच्या नावाला हा फरमायता सगळी जेसूच्या अमोल रक्ताच्या बळानं जेसूच्या बहुपवित्र कुर्साच्या बळानं या सगळी या मग्नाचा सण्ण सदे सण्ण सदे जेसूच्या नावाला इराला बरा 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 दिबरा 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 हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया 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 जेसू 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 त्या दोंपरा गड्डीच्या की कशी वैर कोणाचं दुःख असा पडा पड असा जेसू त्या व्यक्ती कापड असा हालेलुया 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 रिया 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 जेसू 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 हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया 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 जेसू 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 शला bara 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 दे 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 डोळे आमचे दांप्या डोळे आमचे दांप्या दोन्ही हात आमच्या खालसाची दवरी देवाची दैविक सकत वळण येते असे असं मत आहे देवाची सकत वळण येते असा अनुभव करूया दोंपरा गाडीच्या की इल्लेशे वैर त्या जांग्या लागी पडापड असा जावंक पुरो हार्ड पडना पण ते मास थंयसर पडापड असा जेजू त्या व्यक्तीक ह्या घडये स्पर्श करनासा देवाचे उतर म्हणता जकार्या 2:14 जकार्या प्रवाचं पुस्तक 2 अध्याय 14वी ओळ सियोनाचे दुबे गायन कर आणि संतोष बरी जा या मंगळाराच्या दिसा तू गायन कर आणि संतोष बरी जा कित्याक तुझे मध्ये वस्ती करूंक हांव येता उलयता तो सर्वेस्पर आज या मंगळाराच्या दिसा तुझे मध्ये वस्ती करूंक तुझ्या कुटुंबांत वस्ती करूंक तुवें आजच्या त्या गांवांत वस्ती करूंक तुझ्या कामा लागीं तुझे बिडार करूंक आज हांव येता उलयता तो सर्वेस्पर आज हांव तुझे सोबे येता जशें एम्माऊसच्या वाटेर निराश नासल्या त्या शिसाच्या जिवितांत जेजून प्रवेश केलो आज तो देव आज तो जेजू म्हणटा आज हांव तुझ्या लागी आज हांव तुझ्या सवे बिडार करूंक येता
आज हांव तुझ्या सभे बिडार करूंक येता. तुझे काळीज उगड, तुझे काळीज उगड त्या सभ्या मुखार. जेजूक सांग, रेव्हलेशन 3:20, हांव तुझ्या काळजा दारार उबो आसा. बाये, जेजू तुझ्या काळजा दारार उबो आसा, उबो आसा. तूं ताचे खातीर तुझे काळजाचे दार उक्ते करताय. तोंडा उतरा नाही. देवाचे उतर म्हणता इसाया प्रवाच्या पुस्तकात, यो लोक म्हजी स्तुती करता ओंठांतल्यान मात्र आळीस म्हजे तोंड पयस आसा. आज आमी खंयच्या कॅटेगरींत येता? आमी काळजान तावन जेजूक आमचे काळजाचे दार उक्ते करता ओगे. या तोंड उतराक मात्र वय जेजू म्हजे काळीज उक्ते केला म्हणटा ओगे. आज आमचे काळीज उक्ते आसा म्हणून आमच्या काळजांत आनीकी राग, मसोर, हगे, जिद्द, बासकळपण, हर एक नाका जे पातकाचे सवयो आमच्या भितर आजुनी वस्ती करणं सादगी. आणि आम्ही म्हणते आज आमगे जेजू ये म्हणून. जेजूक आम्ही कसलो स्वागत दिता. जेजूक तू कसले स्वागत दिवंक आशेताय. ह्या क्रिसमसच्या 7व्या दिसा आज जेजूक तुझ्या काळजान कसलो जागो दिताय. तो जागो नितळ आसा गी. तुझे खालतेपणान भरले काळीज दिताय गी तू जेजूक. कोणी कितें ल्हानशी कितें तीद वेतना तो कितें व्हडलो मेधावी गी, व्हडलो संत गी असले उतर या कितें तसले उतर येता गी. हांव इतल्या तेंपात हांव इगर्जेन सेवा करनासा म्हणले चिंतप येता गी. हांव इतल्या मागण्या जमोतेंत वावुरता म्हणले चिंतप येता गी. तर म्हजे ते कालतेपण खंय आसा. जेजूक सांग. देवाचे उतर म्हणता जकारिया 2:14, आज परत रिपीट कर, परत रिपीट कर, क्लेम कर हे उतर. जकारिया 2:14 दुसरो भाग, कित्याक तुझे मध्ये वस्ती करूंक हांव येता उलयता तो सर्वेस्पर. कित्याक तुझे मध्ये वस्ती करूंक हांव येता उलयता तो सर्वेस्पर. आज तुझे मध्ये वस्ती करूंक, आज तुझ्या काळजांत वस्ती करूंक आज तो सोमी येता. आज तो सोमी येता. तुझ्या काळजांत वस्ती करूंक येता. तुझे काळीज उगड ताका. तुझे काळीज उगोवन ताका स्वागत दे. स्वागत कर ताका. येस सोम्या म्हणून सांग. येस सोम्या. म्हज्या काळजांत येस सोम्या. म्हज्या काळजांत बिडार करूंक येस सोम्या. म्हज्या काळजांत वस्ती करूंक येस सोम्या. म्हज्या काळजांत वस्ती करूंक येस सोम्या. येस सोम्या. ये जेजू. प्रस्नाच्या बापा हांव तुका भेटयता. तुझ्या ती मोगाच्या पुताचे आमच्या सोम्या आनी सलवंतरा जेजू उडनी रगत अतुल्य आपत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या आपत्कांच्या फारीक बहुमगाळ बापा. आज तू तुझे उतर सांगता. आज तू आमच्या जिवितांत आमचे ते वस्ती करून घेताय. आमचे ते एक सांग घेताय. आमचे धडीरपण पयस करूंक तू येताय. भोवमगाळ बापा, या मंगळाच्या दिसा आमचे जिवीत आशीर्वादाने भर. आमचे जिवीत बेसावाने भर.
आमच्या जिवितांतले हर एक अस्कत काय उणेपण पयस कर. जे कितें आमकां खालतें जावंक आडायता बापा, आमी थोडे फावटी चिंतता आमी करचें सगळें सारकें आसा. आमकां आमचें सूख दिसना बापा. आमकां हेरांची मात्र सूख दिसता. आमची सूख दिसना बापा. बापा काकूळट कर. तूं जाणाय आमी अस्कत. आमकां आमची सूख वळखून घेवचें खालतें काळीज तूं दी. आमचें उणेपण वळखून घेवचें तसलें खालतें काळीज तूं दी. आज ह्या मंगळाराच्या दिसा हे आशीर्वाद आमचेर, आमच्या कुटुंबाचेर देवय. जेजूच्या पवित्र आनी बळवंत नांवान मागता बापा. आमेन, आमेन, आमेन. Genesis 12:2. तुझे तावने पोटपर जाऊ जैतलो, जे हांव आशीर्वाद करतलो आणि तू जातलो एक आशीर्वाद तावने तुझे हांव आशीर्वाद करतलो आणि तुझे नावावर आणि तू जातलो एक आशीर्वाद. This is true. हांव तुझे तावने पोटपर जाऊ जैतलो, ते नाव वर्तलो, कोंबल्यो स्त्रियो सांगता मेळोन जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. शासनाच्या बापा तुका बटी मंगाच्या पुताची आणि सुरेंद्र राजेसु ख्रिस्ताची कुडणी रगत आत्मा आणि देवपण त्यांच्या आणि सगळ्या संसाराच्या पापाच्या फरीकपणापासून या कणात बोम अगाळ हातान बेटोन दिता बाप्पा. मागता बाप्पा विशेष रान या कणांत कितले जण काम नसताना कष्ट नसतात, विजाचे समस्या असतात, फायनान्शियल प्रॉब्लेम असतात, परगावाक ट्राय करून पुरो झाला, राखून पुरो झाला, रेस्पॉन्स येत ना, मायग्रेशन ट्राय करून असतात बाप्पा. त्या हर एकल्याची काकूळ करून मागता. आज कितले जण या लाईनीत जावंक पुरो विंगड जाग्याने विंगड कामाक हात घाला, खंयचेच मुखार वेतेत ना. थोडो वेळ या स्पेशली या क्रिसमसच्या दिसांनी ते सगळे थंयसर रावया आणि सोम्याच्या हजरपणान बसा आणि सोम्याकर गादया. देव तुझ्या जिवितांत वरती मांडावळ दाखवून दिसलो. Isaiah 48:17 हांव सर्वेस्पर इस्रायलाचो पवित्र देव तुजो सर्वंदर्श म्हणटा. हांव सर्वेस्पर तुजो देव, तुज्या फायद्याचे ते हांव शिकयता. तुवें चलोंक जाय जाल्ले वाटेन चलयता. तुवें चलोंक जाय जाल्ले वाटेन चलयता. आज हांवें चलोंक जाय जाल्ली ती सारकी वाट खंयची तो दाखयता. आमी सगळे देवाची भुरगीं, देव आमचो मोग करता. त्या देखून देव आमकां वायट वाटेन आमी सांपडच्या त्या वाटेन, आमी कश्टान पडच्या त्या वाटेन वसोंक खंडे जावं दिवचो ना. त्या देखून देव आमकां आडयता.
त्या देखून देवाची खुशी ओळखून घेऊन या खरंच माझ्या दिवसाने विशेष राहा सोम्याच्या हजरपणात बसया आणि मग घ्या तेव्हा तू घर गामन्या बोम कळ बाप्पा आज विंगड जाग्यान कोणी स्टक सला सावंग करो मुखार असं कसं जायना बाप्पा तुझी मांडा वळ तांचे पासून उक्ती दाखवून दे जे कितें सारखें आसा जे कितें खंयसर वायट आसा तें दाखोवन दी जॉन 16:13 स्वता सोपवितलो तुमचेर येतलो तेन्ना तुमकां संपूर्ण स्वता कोण पावयतलो तुमकां संपूर्ण स्वता कोण पावयतलो स्वताचो पवित्र आत्मो आज विशेष बळवंतरान तुझ्या भुरग्यांचे देवोन येवं दी गोमट्याच्या एका बगलेन दूख आसा जेजू त्या व्यक्तीक आपण आसा बापा मागता बापा आज आयजाया 30:21 आज तुझो ताळो ऐकूंची करपा लाभय जेजूच्या नावान मागता आमेन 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 जॉब 22:28 तुझे सर येवजून सफल जातलो तुझे वाटे उजवाड फांगतलो 22:28 तुझे सर येवजून सफल जातलो तुझे वाटे उजवाड फांगतलो जॉब 22:28 तुझे सर येवजून सफल जातलो वाटे उजवाड फांगतलो सांगता म्हणून जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा कृष्णाच्या बाप्पा कृष्णाच्या हम आणि आत्मोने देव पण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या बाप्पा या कणाधारीय कापडे समर्पिता विंगड पिड्यांत कष्ट नसल्या तुझ्या भुरग्यांक विशेष कॅन्सर जाला ट्युमर आसा थायरॉइड जाला सिस्ट आसा सर्जरी करचे म्हणा प्रेग्नेन्सीन कॉम्प्लिकेशन्स आसा डॉक्टरान फुल बेड रेस्ट करचे म्हणा बाप्पा समर्पिता भुरग्या कितें अबनॉर्मल आसा म्हणा भुरगें खाडीचे म्हणून सांगला बाप्पा तुझ्या हातान समर्पिता कातीचे सगळे पिडा तुझ्या हातान समर्पिता बाप्पा बाप्पा कोण एकली बहीण ते सगळं वेट लूज जाल्या कितें कारण म्हणून कळतेत ना बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता उक्ते कर तुझ्या जिवितान जे कितें लिपोन आसा मार्क 4:22 सारको रिपोर्ट मुखार येवंचे कसत मागता बाप्पा तुझ्या हातान समर्पिता वीकनेस तुझ्या हातान समर्पिता बाप्पा लंप जाला कोणाक बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता ऍक्सिडेंट जावन बाप्पा जावंक पुरो थिरार ना जावंक पुरो सायकॅट्रिक इश्यू आसात बाप्पा त्या हरिये कापिड्या समर्पिता या घडी आयसीयून कोण आसात व्हेंटिलेटर कोण आसात विंगड पिडे सिरियस आसात डॉक्टर जायना म्हणा आज कोणाची सर्जरी आसा बाप्पा त्या हर एकल्याची काकूळ कर म्हणून जेजूच्या नावान मागता आमेन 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 Jeremiah 32:27 हांव सगळ्या मनशाकुळा सोदी म्हाका कितें असाध्य 32:27 हांव सगळ्या मनशाकुळा सोदी म्हाका कितें असाध्य 32:27 हांव सगळ्या मनशाकुळा सोदी कितें असाध्य सांगता म्हणून जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा
जेजूच्या कठीण कष्टांचे आकाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांचे आकाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांचे आकाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांचे आकाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांचे आकाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांचे आकाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांचे आकाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांचे आकाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. शासनाच्या बाप्पा हांव तुका बडयता. तुम्ही आणि समुद्रा जेजू ख्रिस्ताची मदत मोल देव पण आमच्या पटकनच्या आणि सगळ्या संसाराच्या बहुमगळ बाप्पा या क्षणात तुझ्या हातान भेटून दिता. हर एक तऱ्हेची कोर्टाची केस, जाग्याचे समस्या, विजेचे समस्या, विंगड समस्या, कोण एम्प्लॉयर दग दिता, कष्ट दिता, विंगड तऱ्हेचे लीगल इश्यूज, जाग्याचे डॉक्युमेंट्सचे इश्यूज, सिव्हिलिटीचे इश्यूज, एम्प्लॉयरान फसयला, एम्प्लॉयर पैसे काढून दवला, या कोणी पैसे काढून गेले दिवनांत आज कोण नाव पाड करते असत बाप्पा. या हर एक इश्यू तुझ्या समर्पित बाप्पा. ताची काकूल करून मागता बाप्पा समर्पित बाप्पा. बारूक 4:21 म्हज्या भुरग्यानो धैर्य घ्या, देवा कुलो मारा आणि तो तुमकां जबरदस्त नेदूस माझ्या हातान सुटयतलो. आज विशेष सरान थांबन असताना एका वैरी एक कष्ट, एका वैरी एक पिडा, एका वैरी एक आकांत कोणाच्या कुटुंबात येते असत बाप्पा. समस्या म्हणले मुग्धतेत ना एक समस्या परिहार जाल्यार दोन समस्या वयर पडतात बाप्पा. असले कितलीशीं जाणां भावंडां आसात बाप्पा. तांचे जिवीत समर्पित बाप्पा. वाट उक्तेकर एकलो भाव ताचे घराचे एक साइड कसलो न्हू, तांकां घर कसलोच्या स्थितीर आसा बाप्पा. तुझ्या हातान समर्पिता बाप्पा. तांचे सगळे कुटुंब आज तुझ्या खुर्साच्या सावळेपणात दवरता बाप्पा. तशेंच कितले जाणां आज सारखे तांकां 2 वेळाचे जेवूंक ना, सारखे न्हिदोंक सुवात ना, पांघरूंक कितेंच ना बाप्पा. बेसिक जे कितें सवलती गरज आसा ते ना बाप्पा. तुझ्या हातान समर्पिता. तांकां स्पर्श कर, आपड बाप्पा. तांच्या जिवितान धाड तुझ्या दुतांक, तांच्या जिवितान तांकां आदाराक. साम 121 सुरेस्परा ताणेता म्हजो आदार, ताणें रचला सर्ग आनी संसार. आज तू जावन आसाय तांचो आदार, तांच्या जिवितान तुजो आदार फावो कर. जेजूच्या नांवान मागता बाप्पा. तुझ्या हातांत समर्पित बाप्पा. आज विशेष कोण पैना वेची आसात, कोणाचे काजर फिक्स जाला, आज जावंक पुरो खंयचेय फंक्शन आसा, घरा कुटुंबात फंक्शन आसा, लीव अप्रूव्ह जातेत ना, आज तांचे सगळे लीव एप्लिकेशन समर्पिता. स्पर्श कर, सगळे क्लियर जाऊ दे. अप्रूव्हल मेळो दी जेजूच्या नांवान. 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 आमेन आमेन आमेन. एक्झोडस 14:14 सर्वेस्वर तुमच्या खातीर झुजतलो, तुम्ही शांत राहा. 14:14 सर्वेस्वर तुमच्या खातीर झुजतलो, तुम्ही शांत राहा. 14:14 सर्वेस्वर तुमच्या खातीर झुजतलो, तुम्ही शांत राहा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये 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 सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये
आमची आणि सगळ्या संसाराची एका कर बाप्पा. जेजूच्या तिच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामरीफात पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची कर बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामरीफात पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची एका बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची एका कर बाप्पा. जेजूच्या कठीण तिच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामरीफात पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची एका कर बाप्पा. स्नाच्या बाप्पा आमचा आमच्या बळी भेद करता तुझ्या दिन त्याच्या पुत्राची आमच्या सोमी आणि सुगंध ख्रिस्ताचे तुकडा आणि निरागत कोणमच्या आणि सगळ्या संसाराच्या संसाराच्या या आक्रयाच्या कणाचा जाल्यार आमी दिंबी पडया दोन्ही हात आमचे वयर बऱ्या थोडे आमचे दोनप्या विशेष आमच्या भुरग्यांक विशेष समयाचा समर्पण देवया विशेष आमच्या भुरग्यांक ह्या दिसांनी एक्झाम बरयता आज कोण एक्झाम बरयता विशेष तांकां समर्पण देवया विशेष मागया मगाचे हर एका दिसा सांजेर कुवेट इंडियाचो टाइम 10 ta 11 वरां दुबयचो टाइम 8:30 ta 9:30 कुवेटचो टाइम 7:30 ta 8:30 आम्ही विशेष एक्झामेच्या भुरग्यां पासून मागता झूमाचेर आम्ही विशेष कोणाक पावट आसा बसा 1 घंटो आम्ही सोम्याच्या मुखार बसून आम्ही मागताना आज कोण भुरगीं एक्झामेक बसत तांचे मात्र नाही आमच्या भुरग्यांचेर आशीर्वाद देवान तरी आज विशेष मागया आमची ही सगळी भुरगीं आज कोण सगळी भुरगीं एक्झाम दिते आसात त्या तांच्या एक्झामेचे सोम्याचे आशीर्वाद देवान येवचे बसून मागया कोणाक सब्जेक्ट खंयचे कस्ट आसा जावंक पुरो मस्ट डिफिकल्ट आसा तांकां कॉन्सन्ट्रेट करूंक जायना कितें समजना आज विशेष तस देवाचो दैवीक आत्मो तांकां समजणी दिवन दी हर एक वायट एडिक्शन सुटका लाभोवन दी वायट संगत म्हणून सुटका लाभोवन दिवन मागया कितले युवा जण सैरीक सोदते आसात काम सोदते आसात डिप्रेशन आसात सुसायडल टेंडन्सीर आसात कितली भुरगीं घर सोडून गेल्या तशेंच आज समर्पण दिवया जावंक पुरो कितल्या भुरग्यांक खंय तावन किडनॅप केला त्या भुरग्यांक वायट कामा खातीर यूज करता आसा जावंक पुरो तांचे कुडीचे खंयचे विश्व काण विकूंक म्हणून तांकां किडनॅप केला जावंक पुरो ह्या सगळ्या मागया जेजूचे भोव पवित्र आमले रगत त्या भुरग्यांचे देवान येवन दी ती खंय असल्यारी ती खंयच्या जाग्यार असल्यारी आजच त्या भुरग्यांची खबर तांच्या घरच्यांक मेळो दी फाटी पावून दी ती भुरगीं फाटी पावून दी कुटुंबा सांगता या खरेस्माच्या दिसांनी विशेष त्या कुटुंबाक वर्तो संतोष जेजूच्या त्या कठीण कष्टांच्या पाशामरीफात तांकां मेळोन दी तो संतोष कितल्या भुरग्यांक कोण ट्रॅप करन आसा जावंक पुरो मोगाक भुलोवंक कुडीच्या वडण्यांक भुलयते आसा तांकां भुलयता ती हर एक खोटे सकत जेजूच्या अमोलेक रक्तान बांदून जेजूच्या कुर्सा वचून पडून दी आज आमची भुरगीं खंयच्या जाग्यार आसूं दी आज देवाचे उतर क्लेम करन मागतना अनॉइंट जावन दी ती भुरगीं तांकां कंट्रोल करता ती हर एक अस्खत खायची सकत तांकां सण्ण आसूं दी जेजूच्या नांवान सण्ण आसूं दी डेझर्ट एक्सपिरियन्स सण्ण आसूं दी तांकां सण्ण आसूं दी जेजूच्या नांवान पण भुरग्यांच्या देण्यापासून मागून आसात तुमच्या गर्भाचेर हात दवरा या घडये मागया जेजूच्या नांवान शिरला बरा मागया सगळ्या जेजू
तुवें या भणीक या खाजरे जोड्याक सम्या तुवें आशीर्वादित केलाय. मालाकी 2:14 तांच्या खाजराचो साक्षीदार तू. फळाभरीत जाऊन दी. सगळे कॉम्प्लिकेशन्स पयस जाऊन दी. तांचं गर्भ आशीर्वादित जाऊन दी. भुरग्यांचे देणे मेळों दी. भुरग्यांचे देणे फावो जाऊन दी. तुझ्या लागी मागले दिनावून सांगा नाही सोम्या जेजू दीस सोम्या भुरग्यांचे देणे फावो कर सोम्या जेजू रडोन मागको नसत दुखान असत कितले जना भुरगी जातना बेसार नसत सोम्या Psalm 147:3 पापसली काय थो बरी करता तांचे कायतो बनता सोम्या आज तांचे पापसली काळजा तू भरी कर. हान्नान मागले आणि तुवे ताका भुरग्यांचे देणे फावो केले. आज या भुरग्याचे देणे तू धी तुझ्या महिमेपासून देवाच्या महिमेपासून फावो जाऊ दे. जाऊन पुरो गौ बैलामध्ये कन्फ्युजन असा जेजूच्या नावान कन्फ्युजन हाडण्याचे ते स्पिरिटाक यस गडे फरमायता निखळ तांच्या मधलं सण्ण तांका जेजूच्या नावान आशीर्वादित जाऊ दे. बाप्पा ही सगळी जमत समर्पिता. या जमतच्या हर एक सन्याक समर्पिता. आमच्या स्पिरिच्युअल डायरेक्टर समर्पिता. बाप्पा आज तुझं आशीर्वाद दे. आज तू अनॉइंट कर दैविक सकत या जमतीत वाढानी आली. आत्मिक देणी जेजूच्या नावान वाढानी जेजूच्या नावान. आमेन. आयजाया 11 सरस्वत मताचे नियम Fernandez, Rebello, Sister Jyot, Wilfred, Anton Fernandez, Sarit Souza, Hallelujah.
hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Inta hallelujah, Vegas, hallelujah, Anita Shanti Desa. hallelujah, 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 hallelujah. Good evening. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah. Joyful. Hallelujah, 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 hallelujah. Rudy, hallelujah. Rudy, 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 Rudy. Gracie D'Souza. Hallelujah, Lord, hallelujah, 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 Lord, hallelujah, hallelujah. yes, my Hallelujah. God, Nima Father. D'Souza. Hallelujah, Without you, Lord, hallelujah, without hallelujah, you, hallelujah, Lord, hallelujah, without hallelujah, you. hallelujah. Clara Alva Sinela Maxi. Hallelujah. Wilson Martis. Hallelujah. Sarita D'Souza. Hallelujah, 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 hallelujah. Lucita, Agnello, Ruth, Reese, Noreen Fernandez, Priya, Priya, Priva, Ivan, Hilda, Joyce, Michael, Maria Ferrao, Pratista, Victor, Crystal, Aidan, Rihanna, hallelujah, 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 Daryl, Dominic, Greta, hallelujah, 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 Henry Fernandez, Margaret, Riston, Milburn, Jacinta, Andy, Jen, Anora, Benedicta, Teresa, Giselle, Cinderella, James, Juliet, Barreto, Alistair, Mazita, Juliet, Nishma, Sienna, Sion, hallelujah, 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 Sandeep, Juliet, Stephanie, Jason, Stephen, Kishore, Gida, Calvin, Kathleen, Lancy, Lanit, Anita, Ashley, Larissa, Joyston, Ligori, Jyoti, Lina, Melvin, Cheryl, Sonal, Teresa, Lina, was Lidwin, Valerian, Sonal, Audlin, Mary D'Souza, Nancy, Pradeep, Raina, Vijay, Gianna, Janik, Rina, Algar, Gilbert, Tara, Vic, the Rocky, Renwick, Priya, Wilson, Prince and Winston, Zoom users on Conjoinsela, Rina, Arun, Teresa, Kashmir, Traver, Hallelujah, Hallelujah. हर एक समय तुझे आशीर्वाद तुझे बेसवा आज अनुभव जाऊन पसत आज विषय तर हे सगळे तुझे बरगे फळा प्रिय जाऊ दे आशीर्वाद जाऊ दे देवाच्या पवित्र आणि बळवून नवर मागता आमेन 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 Tagatamamnya, Udastor, Yebo de Aliaukarme, Paulo, Puzadhar Magudlo, Jumande Sisodolo, Kumok Mana Sangelo Mukina Saipamna, Patini Dher Kandion to Jacadiata, Isam Kari, to Jacadiata, Rota, Nisalia, Deputate, मुझे मागणी तिरस्कार करी नका तुझे काकफुल मुझे मागना है यहाँ मग खादी आमेन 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 नमान मरिये कुरपेन बरले सुमित तुझे सुवैसा स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बाप्पा कानी पुत्ता कानी पवित्रत्म्या बापाचे पुताचे आणि पवित्र नावे मोगाचनो विशेष सराना हर एका दिसा संजेर या दिसांनी भुरग्यांची एक्झाम सुरू जाल्या भुरग्यांपासून विशेष सरान मागोवन हर एका दिसा संजेर राती 11 वरां इंडियाचो टायम कुवेटचो टायम 7:30 8:30 दुबईचो टायम 8:30 9:30 1 घंटो या अर्ध घंटो बसया सोम्याच्या हजरपणान संगाता मेळून आम्ही भुरग्यांपासून मागया झूमाचेर हर एका दिसा संजेर जॉईन जाया सुखर असताना जॉईन जाया देव तुमच्या जिवितांत आशीर्वाद देवयता तशेंच तुमची कोणाची टेस्टमनी दिवपाची आसा कितल्या जाणांक सोम्यान आपडला आम्ही सोम्याक अर्घा दिवंक जाय आम्ही सोम्याक साक्षीदार जावंक जाय आमच्या साक्षीद्वारे कितलोसो लोक सोम्यात येतात ह्या देखून तुमचे साक्षी दिवंक बाकी आसा जाल्यार तुमकां बघता साक्षी दिया तुमची साक्षी तशेंच तुमची पेटिशनां धाडूंक आसल्यार 9900332411 ह्या नंबराक धाडया 9900332411 ह्या नंबराचेर तुमची पेटिशनां तुमची टेस्टामेंट धाडया कोण तुम्ही युट्यूबाचेर जॉईन जाल्यार आमचे चॅनल सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा आणि हेरां संगता शेअर करा ह्या जमतीचे लिंक हेरांक धाडा हेरांक ह्या मागण्या जमती विशयी सांगा हर एका दिसा सकाळी उठून सोम्या सांगाता म्हणून मागचे ते एक भाग आमकां देवान दिला 3 वर्सां देवान कंटिन्यू आमकां सांगात दिला आमकां मुखारी सांगात दितलो 1 घंटो ह्या सकाळींची 40 मिनिट्स सोम्या सांगाता बसून आम्ही हेरांक सांगया तशेंच हर एका ह्या जमतच्या इराद्या बसत म्हाका देव तुमकां हर एकला आयचो दीस आशिर्वादांनी बेसावांनी आनी कृपेन बरो दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise the Lord. God bless you. Praise the Lord. Thank you. Praise the Lord.
Praise the Lord.